तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊज साध्या ब्लाऊजची ब्लाऊज कशी कटिंग करायची। हा बटनाचा ब्लाऊज, जिकडं काच किंवा हुक असतात तिकडून ब्लाऊजचं कधी पण माप घ्यायचं। माप आहे 10 इंच, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं। ब्लाऊजची उंची पाठीमागून घ्यायची। नवीन शिकणाऱ्यासाठी ब्लाऊजच्या मापावरून ब्लाऊज कटिंग केलं ना कधीच कमी जास्त नाही। कटिंग करताना लक्ष द्यायचं। खाली अर्धा इंच, वरी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून 1 इंच घ्यायचं। 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं खाली अर्धा। कमरेचा भाग मागची बागे असं जोडून घ्यायची, मागची बाजू इथे ठेवायची, हे मार्किंग करून घ्यायचं आणि 1 इंच टेकसाठी एक्स्ट्रा घ्यायचं। हे किती आले बघायचं, आले 9.5 पावणे। वरी पण तेवढ्यालाच मार्किंग करून आरमोल कसं ठेवायचं, ब्लाऊजची पाठीमागचं ठेवायचं, खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून तर आपलं जे शिलाई मार्जिन असतं हाताच्या इथं त्याचे पण त्याला पकडूनच मार्किंग करून घ्यायची। मग आपलं आरमोल किती आलं बघायचं, 6 ठेवले 14.5। गळा मी 2 इंच घेते आणि शोल्डर घेते 2.25 इंच। आरमोल 6 इंच घेते। आकार देण्यासाठी 1.5 इंच, सेंटर 3 पासून आकार देऊन घ्यायचा। खाली अर्धा इंच, मागचा गळा जेवढा आहे तेवढा ठेवून घ्यायचा। खाली 2 इंच, कुणाला जर डीपमध्ये जवळ गळा पसंत मोठा पाहिजे असला तर 2.25-2.5 ठेवू शकता। आणि आपल्या शोल्डरच्या सेंटरमध्ये मागच्या टेक्स्टला मार्किंग। आता पुढची बाजू, कधी पण मागची बाजू कटिंग करताना पुढच्या बाजूपेक्षा अर्धा इंच कमी ठेवायचं, त्याच्यामुळं आपलं शोल्डर उतरणार। डीप गळा आरमोल घेतला 6, मागची उंची आहे 14.5, पुढची 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं 15.5। आरमोल घेतले, अंड्याचा आकार देऊन पण आरमोलच्या खाली आपलं क्रॉस पट्टीपर्यंत जेवढं अंतर येते तिथं मार्किंग करून घ्यायचं, शिलाई मार्जिन पकडून, आणि टेकसाठी अर्धा इंच। त्याच्यानंतर क्रॉस पट्टी इकडे 3.5 इंच क्रॉस पट्टीला मार्किंग करून, इकडे 3 इंच।
क्रॉस पट्टीचा आकार. पुढचा गळा. पुढचा गळा आपण जिकडं बटन किंवा हुक किंवा काज लावतो तिकडून पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं. पुढचा गळा आहे 6 इंच. चेक करून बघायचं आपलं अंतर भावाचं सेम आहे. शोल्डरच्या लूजमध्ये टेक्स्ट मार्किंग करून घ्यायचं 2.5 इंच आहे. ब्लाउज आता मी कटिंग करून घेते मागची बाजू करून. ती मागचा पुढचा भाग अलग नाही करत, इथे कट मारून घेते. तुम्हाला समजत नसेल तर इथून कट करू शकता. इथे शोल्डरला दोन्ही साईडला कट करून घेतले. तुम्हाला जर समजत नसेल मधलं मागचा पुढचा भाग तर इथून कट करून वेगळा करा. ही क्रॉस पट्टी कट करून घेतली. टेक्स्टच्या जागी मार्किंग करून कट लावून घेतली. खालोखाली आपण चॉकने याला मार्किंग करून घेऊ म्हणजे दोन्ही बाजूच्या चारी ते सेम जागे. झाली आपली मागची पुढची बाजू कटिंग. आपण हाफ कट खाली 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं फोल्डिंगसाठी. वरी अर्धा इंच शिलाई मारायची. थोडा कपडा कमी वाटते तर मी मधल्या साईडचा कपडा मध्ये घेतले नंतर पट्टी वाटते. एक इंच खाली सिलाई मार्जिनसाठी, अर्धा इंच 1 इंच खाली फोल्डिंगसाठी आणि अर्धा इंच वरी शिलाई मार्जिनसाठी. आपण इकडे 1 इंच सोडून मग आपलं जिथं मुंड्याचा आकार आहे इथंपर्यंत आपली शिलाई मार्जिन अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊ. हाताची उंची झाली 7.25. 7.25 इथून 3.5 वर हाताचा आकार. सेंटरला कट मारून घ्या. पुढचा आकार. ही झाली आपली साध्या ब्लाउजची कटिंग.